काटाना। जय शिवराय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एपी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आता जर तुम्ही स्क्रीनवरती बीट सिंक स्टेटस व्हिडिओ एडिटिंग पाहिली तर तसा व्हिडिओ तुम्ही कसा बनवू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे। तर मित्रांनो, तुम्हाला तसा व्हिडिओ बनवण्यासाठी हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जर चॅनलला फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तर मित्रांनो, तुम्हाला तसा व्हिडिओ बनवण्यासाठी जे काही मटेरियल लागणार आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये झिप फाईलद्वारे दिली आहे। तर मित्रांनो, तुम्हाला ते झिप फाईल डाउनलोड करायची आहे व मटेरियल यूज करायचे आहे। तसेच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट यांची पण लिंक दिलेली आहे, ते पण तुम्हाला डाउनलोड करून अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। जर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करण्यास काहीही प्रॉब्लेम येत असेल तर त्यावर पण मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तर चला मग जरा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आपल्याला तसा व्हिडिओ बनवण्यासाठी अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे। जर तुमच्याकडे अलाइट मोशन हे ॲप नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी अलाइट मोशन ॲपची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही अलाइट मोशन ॲप इझिली डाउनलोड करून घेऊ शकता। तर सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्ट ऑप्शनवर टच करायचं आहे व आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी बीट ॲड करायची आहे। त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे व प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ॲडिओ क्लिक करून व्ह्यूवर क्लिक करायचं आहे व अल्बम या ऑप्शनवर टच करून आपल्या झिप फाईलमध्ये असलेली बीट तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे। बीट ॲड झाल्यानंतर तुम्हाला साईडला टच करून बॅक यायचं आहे व एपी क्रिएशन हा टेक्स्ट PNG तुम्हाला डिलीट करून टाकायचा आहे। PNG डिलीट केल्यानंतर तुम्हाला बीटच्या सुरुवातीला यायचं आहे व प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून आपल्या झिप फाईलमध्ये असलेला इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने स्लाइड करायचं आहे व 12.03 सेकंदाच्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे। इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला या आयकॉनवर टच करून त्याला स्ट्रेच करून घ्यायचं आहे व साईडला टच करून बॅक यायचं आहे। तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इमेज ॲड करून घेतला आहे। आता आपल्याला टेक्स्ट PNG ॲड करायचा आहे। PNG ॲड करण्यासाठी आपल्याला पहिल्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे। पहिल्या बिटमार्कपर्यंत आल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून आपल्या झिप फाईलमध्ये असलेला टेक्स्ट PNG तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। PNG ॲड केल्यानंतर परत तुम्हाला अशा पद्धतीने स्लाइड करायचं आहे व 12.03 सेकंदाच्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे। इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला या आयकॉनवर टच करून त्याला स्ट्रेच करून घ्यायचं आहे व अशा पद्धतीने स्लाइड करून परत तुम्हाला दुसऱ्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे। दुसऱ्या बिटमार्कपर्यंत आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक कट द्यायचा आहे व परत यावर टच करून तिसऱ्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे। तिसऱ्या बिटमार्कपर्यंत आल्यानंतर तुम्हाला परत टेक्स्ट PNG लेअरवर टच करायचं आहे व या ठिकाणी कट द्यायचा आहे। या ठिकाणी एक कट दिल्यानंतर तुम्हाला यावर एकवेळेस टच करून समोरच्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे व परत या ठिकाणी पण तुम्हाला एक कट द्यायचा आहे व परत यावर एकवेळेस टच करून समोरच्या बिटमार्कपर्यंत यायचं आणि या ठिकाणी पण एक कट देऊन टाकायचा आहे। तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण टेक्स्ट PNG ॲड करून घेतलेला आहे। तर मित्रांनो, आता आपल्याला राहिलेले इमेज ॲड करून घ्यायचे आहेत। इमेज ॲड करण्यासाठी तुम्हाला 12.03 सेकंदाच्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे व येथून पुढे तुम्हाला शेवटपर्यंत सांगितल्याप्रमाणे इमेज ॲड करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सर्व इमेज ॲड करून घ्या। मी पण व्हिडिओ पॉज करून बीटनुसार सर्व इमेज ॲड करून घेतो। तर मित्रांनो, मी आपल्या प्रोजेक्टमध्ये बीटनुसार शेवटपर्यंत इमेज ॲड करून घेतले आहेत। तर मित्रांनो, आता आपल्याला इमेजला शेक इफेक्ट लावायचे आहेत। त्यासाठी आपल्याला प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे व आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला पहिल्या इमेजचा इफेक्ट कॉपी करायचा आहे। इफेक्ट कॉपी करण्यासाठी आपल्याला इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे व इफेक्ट या ऑप्शनमध्ये जाऊन 3 डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट करायचा आहे व या प्रोजेक्टमधून बॅक येऊन आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने स्लाइड करून शेवटी यायचं आहे व पहिल्या इमेजवर टच करून तुम्हाला इफेक्ट या ऑप्शनमध्ये जाऊन 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे व साईडला टच करून बॅक यायचं आहे। तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पहिल्या इमेजला इफेक्ट लावून घेतलेला आहे। तर मित्रांनो, आता आपल्याला टेक्स्ट PNGला इफेक्ट लावायचा आहे। त्यासाठी आपल्याला प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे व आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला शेवटच्या टेक्स्ट PNGचा इफेक्ट कॉपी करायचा आहे। इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक येऊन आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे।
बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला एरो 21 टच करून पहिल्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे व अशा पद्धतीने स्लाईड करून शेवटी इमेजपर्यंत यायचं आहे। शेवटी इमेजपर्यंत आल्यानंतर तुम्हाला टेक्स्ट पेन्सिल एरो टच करायचं आहे व इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन 3 डॉट टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे व साईडला टच करून बॅक यायचं आहे। तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही सर्व टेक्स्ट पेनच्या लेअरला हा शेक इफेक्ट लावून घ्या। मी पण व्हिडिओ पॉज करून सर्व टेक्स्ट पेनच्या लेअरला हा शेक इफेक्ट लावून घेतो। तर मित्रांनो मी तो शेक इफेक्ट सर्व टेक्स्ट पेनच्या लेअरला लावून घेतलेला आहे। तर मित्रांनो आता आपल्याला शॉर्ट ड्युरेशनवाल्या इमेजला शेक इफेक्ट लावायचे आहेत। त्यासाठी आपल्याला या प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे व आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या इमेजचा इफेक्ट कॉपी करायचा आहे। इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक येऊन आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने स्लाइड करायचं आहे व 12.03 सेकंदाच्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे। इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने वर स्लाइड करून त्यासमोरील इमेजपर्यंत यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर तुम्हाला पहिल्या शॉर्ट ड्युरेशनवाल्या इमेजवर टच करायचं आहे व इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन 3 डॉट टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे व साईडला टच करून बॅक यायचं आहे व परत तुम्हाला समोरच्या इमेजवर टच करायचं आहे व इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन 3 डॉट टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे व साईडला टच करून बॅक यायचं आहे। तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही हा शेक इफेक्ट 12.03 सेकंदाच्या बिटमार्कपासून ते 13.21 सेकंदाच्या बिटमार्कच्या अगोदर असणाऱ्या सर्व शॉर्ट ड्युरेशनवाल्या इमेजला लावून घ्या। मी पण व्हिडिओ पॉज करून लावून घेतो। तर मित्रांनो मी हा शेक इफेक्ट 12.03 सेकंदाच्या बिटमार्कपासून ते 13.21 सेकंदाच्या बिटमार्कच्या अगोदर असणाऱ्या सर्व शॉर्ट ड्युरेशनवाल्या इमेजला लावून घेतलेला आहे। तर मित्रांनो आता आपल्याला 13.21 सेकंदाच्या बिटमार्कच्या समोर असणाऱ्या इमेजला शेक इफेक्ट लावायचे आहेत। त्यासाठी आपल्याला प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे व आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला तिसऱ्या इमेजचा इफेक्ट कॉपी करायचा आहे। इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने स्लाइड करायचं आहे व 13.21 सेकंदाच्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे। इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने वर स्लाइड करून त्यासमोरील इमेजपर्यंत यायचं आहे व इमेजच्या लेअरवर टच करून इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन 3 डॉट टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे व साईडला टच करून बॅक यायचं आहे व परत तुम्हाला समोरच्या इमेजला इफेक्ट लावून घ्यायचा आहे। तर मित्रांनो 13.21 सेकंदाच्या समोर असणाऱ्या दोन्ही इमेजला शेक इफेक्ट लावल्यानंतर आपल्याला तिसरी लॉंग ड्युरेशनवाली इमेज सोडून द्यायची आहे व परत त्यासमोरच्या दोन इमेजला तुम्हाला शेक इफेक्ट लावून घ्यायचा आहे। तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही दोन इमेजला हा शेक इफेक्ट शेवटपर्यंत लावून घ्या। मी पण व्हिडिओ पॉज करून लावून घेतो। तर मित्रांनो मी हा शेक इफेक्ट सांगितल्याप्रमाणे त्या इमेजला लावून घेतलेला आहे। तर मित्रांनो आता आपल्याला राहिलेल्या इमेजला शेक इफेक्ट लावायचे आहे। त्यासाठी आपल्याला प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे व आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला शेवटच्या इमेजचा इफेक्ट कॉपी करायचा आहे। इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक येऊन आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने स्लाइड करायचं आहे व 14.15 सेकंदाच्या बिटमार्कपर्यंत यायचं आहे। इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने वर स्लाइड करून त्यासमोर इमेजपर्यंत यायचं आहे व इमेजच्या लेअरवर टच करून इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन 3 डॉट टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे व साईडला टच करून बॅक यायचं आहे। तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही आता राहिलेल्या सर्व इमेजला हा शेक इफेक्ट लावून घ्या। मी पण व्हिडिओ पॉज करून लावून घेतो। तर मित्रांनो मी हा शेक इफेक्ट राहिलेल्या सर्व इमेजला लावून घेतलेला आहे। तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या प्रोजेक्टमधील सर्व इमेजला शेक इफेक्ट लावून झालेले आहेत। तर मित्रांनो आता आपल्याला आपल्या प्रोजेक्टमध्ये बॉर्डर ॲड करायची आहे। त्यासाठी तुम्हाला बीटच्या सुरुवातीला यायचं आहे। सुरुवातीला आल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून आपल्या झिप फाईलमध्ये असलेली बॉर्डर तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे व ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी ऑप्शनमध्ये जाऊन लाईटनवर टच करून तिला स्क्रीन करून घ्यायचं आहे व यावर टच करून बॅक यायचं आहे व अशा पद्धतीने स्लाइड करून बीटच्या शेवटच्या मार्कपर्यंत यायचं आहे आणि या आयकॉनवर टच करून तिला स्ट्रेच करून घ्यायचं व साईडला टच करून बॅक यायचं आहे। तर मित्रांनो अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ पूर्णपणे एडिट झालेला आहे। व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला या आयकॉनवर टच करायचं आहे व एक्सपोर्ट ऑप्शनवर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ बनवताना काहीही प्रॉब्लेम येत असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी इंस्टाग्राम अकाउंटची लिंक दिलेली आहे। तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता। मी इंस्टाग्रामवर रिप्लाय देत असतो। तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील। त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळच्या बेल आयकॉनला पण हिट करायला विसरू नका। तर चला मग भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।